विनायक राऊत यांनी आयोजित केलेल्या रोजगार मेळाव्याला कंपन्या येत नाहीत. आमदारांना मेळावा रद्द करावा लागतो, हे त्यांचे दुर्दैव आहे. पालकमंत्रीसुद्धा रोजगार देण्यात अपयशी ठरले आहेत. त्यामुळे आत्मक्लेश आंदोलन करणार असल्याचे आयोजित पत्रकार परिषदेत संजू परब यांनी सांगितले. विनायक राऊत काही करू शकत नाही हे पुन्हा एकदा सिद्ध झाले आहे. तर नितेश राणे यांनी 10,000 लोकांना नोकऱ्या दिल्या आहेत. दोडामार्ग येथील MIDC सत्ताधाऱ्यांना सुरू ठेवता आली नाही. माझगाव परिसरात 5 हायमास्ट लावले, या व्यतिरिक्त कोणतेही काम येथे झाले नाही. निवडणूक आली की रोजगाराचा स्टंट केसरकर करतात, त्याला जनतेने भुलून जाऊ नये असंही ते म्हणाले. त्यामुळे येत्या काही दिवसात येथील बापूसाहेब पुतळ्यासमोर आत्मक्लेश आंदोलन करणार असल्याचे श्री संजू परब यांनी सांगितले. रत्नागिरी जिल्ह्यात लांजा येथे विनायक राऊतांनी रोजगार मेळावा ठेवला होता आणि या रोजगार मेळाव्यासाठी अनेक कंपन्या येणार होत्या, पण एकही कंपनी न आल्यामुळे त्यांना रोजगार मेळाव्याचा घाशा गुंडावा लागला. मुळातच त्यांचे उद्योगमंत्री सुभाष देसाई आहेत, पण एक सुद्धा कंपनी तिथं येऊ शकली नाही. याच्यावरनं विनायक राऊतांची शिवसेनेत काय किंमत आहे किंवा त्यांना कंपन्या काय किंमत देतात ते यावरून दिसून येतं. आणि ते चित्र पाहिल्यावर आमदार साहेब, जिल्हा प्रमुख वैभव नाईक यांनी सुद्धा इकडचा कणकवली येथील 5 तारीखचा मेळावा हा रद्द केल्याचे जाहीर केलं. त्याच्यामुळे ही तिन्ही माणसं, वैभव नाईक असेल, दीपक केसरकर असतील, नाहीतर राऊत, ही बिनकामाची माणसं आहेत. हे इकडच्या तरुणांना रोजगार देऊ शकत नाही. जे स्वतः दोडामार्ग साहेब राणे साहेबांनी आणलेली MIDC 4.5 वर्षात चालू करू शकले नाही, ते रोजगार काय देणार? आणि 1 महिना शिल्लक राहिला असताना इलेक्शनला हे रोजगार देतात, रोजगार देऊ करतात आणि कंपन्या सुद्धा येत नाहीत. कंपन्यांना सुद्धा कळलेलं आहे हे की इलेक्शनसाठी एक स्टंट आहे. तेव्हा यांच्या बोलतापण बेरोजगाराने बळी पडू नये. ज्यांनी खापाटा प्रकरणात ज्या बेरोजगारांचं रक्त पिपासू म्हणा केला, रक्त पिलं ज्या विनायक राऊतांनी, तो विनायक राऊत नोकरी देऊ शकत नाही, ते परत एकदा सिद्ध झालेलं आहे. त्या लोकांनी, अशा लोकांपासून सावध राहा. दीपकबाईंनी सुद्धा दोडामार्ग MIDC, भात गिरं, वापरीतील कारखाने वगैरे सगळं खोटं, सावंतवाडीत मनोरेल, असे भरपूर प्रोजेक्ट जे बोलतात, हॉस्पिटल, त्याच्यामुळे इथं रोजगार हे लोक देऊ शकत नाही. तर परिवर्तनाची लाट या लोकांनी आणावी असं मी या ठिकाणी सांगतो.